खेळाडू कक्ष जरा खाली करायचा आहे, खेळाडू कक्ष जरा खाली करायचा, प्रेक्षकांनी थोडं बाजूला व्हायचं आहे. मागच्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच आहे तो प्रतीक, 13 रन त्याने केल्या. आणि त्याच्या अगोदरच्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच विघ्नेश, जो रेहांत दुर्गेश इलेव्हनचा विघ्नेश, जो मागच्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच आहे. दोघांनाही रंगमंचावरती यायचं आहे. ओके, साईबाबी संघाचा एक अतिरिक्त खेळाडू आलेला आहे. तेजसचा देखील एक अतिरिक्त खेळाडू पाठवा रंगमंचावरती. चला तेजस टीम आपला एक्स्ट्रा खेळाडू येऊ द्या, कमबॉक्सच्या दिशेने येऊ द्या, जो आपल्या खेळाडूंची नावं सांगेल. खरं तर दादा, कालच्या दिवसामध्ये सुपर 16 मध्ये गुरुदत्त विरुद्ध तेजस 11 हा सामना फार मैदानामध्ये रंगलेला होता. गुरुदत्त संघ पहिला खेळताना 29 धावा करून 30 धावांचं आव्हान दिलं होतं, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत एक अटीतटीची झुंज राहुल आणि चपटच्या माध्यमातून झाली आणि विजयी झाला तो तेजस 11 संघ आणि आज सुपर 8 मध्ये दाखल झाला. सुपर 8 मध्ये आता खेळत असताना त्यांना सुपर 4 मध्ये टॉप 4 मध्ये जायचं आहे. क्वालिफायचा अजून एक टप्पा त्यांना पार करायचा आहे. आणि तुम्ही ट्रॉफ्या पण बरोबर ठेवल्यात, एक खालच्या स्टेजवरती एक वरच्या स्टेजवरती. आता एक स्टेप वरती चढायची आहे, एक पायरी वरती चढायची आहे. इथून जर आल्या तर चमचम त्या ट्रॉफीपर्यंत जाणार, आणि इथून जर पराभूत झालं तर मग त्या थोडंसं लोअर स्टेप आहे, लोअर स्टेप आहे, अपर स्टेप आहे, की मॅच पण थोडीशी स्टेप बाय स्टेप पुढे जाणार आहे. बॉलर रेडी होतोय, ड्राईव्ह केल्या चेंडूला, पहिली ओव्हर घेऊन जतीन आहे, तर दुसऱ्या बाजूला बॅटिंगला राहुल आणि नितेश. खरं तर पहिल्या दिवसांपासून साईबाबी संघ फार मेहनत घेतोय मैदानामध्ये. ज्यांच्यामध्ये एक जुना खेळाडू आहे, ज्यांचं मार्गदर्शन करतो असा चिच्यू, हा बरीच वर्ष झालं याला फार अनुभव आहे क्रिकेटचा आणि तो त्यांना मार्गदर्शन करतोय. खरं तर नेतृत्व कराल तर जिंकाल अशी दादा तुमची भूमिका आहे, त्याबद्दल काय म्हणाल? नाही, चिच्यूचा तुम्ही उल्लेख केला म्हणजे आम्ही खेळलो त्यांच्या जोडला. पहिल्या चेंडूवरती चौकार कसा मारायचा तर चिच्यूकडनं शिकवत एक ग्रेट, म्हणजे ओपनिंग बॅट्समन म्हटलं ना तर चिच्यू चांगलं क्रिकेट खेळलंय. आणि ज्या वेळेला आता गरज आहे आपल्या नवीन खेळाडूंना थोडस मार्गदर्शनची, त्यावेळेला तो मैदानावरती आलाय. आणि आता या साईबाबीची जबाबदारी अजून वाढली आहे ना, कारण साहेबाचा मुख्य संघ बाहेर गेलाय. मग आता सगळ्या आशा अपेक्षा आकांक्षा एकवटल्यात त्या साईबाबीवरती. साहेबा संघाबद्दल म्हटलं तर ते दोन्ही संघांना चेअरअप करण्याचं काम चांगलं करतात, जेणेकरून जोश आला पाहिजे, आणि ते काम आता करतोय तो साईबा संघ, जो आपल्या साईबा बी संघासाठी करतोय. आणि सुंदर चौकार अडवलाय, म्हटलं की यांना मार्गदर्शन करणार हिरो म्हणजे चिच्यू आहे. तर तसंच म्हटलं तर ह्या अंडर बॉक्स क्रिकेटची ज्यांनी निर्मिती केली आपल्या वसई विरारमध्ये, असा आपण जयदीप घरत सर म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके स्वामी यांना देखील विसरता कामा नाही, ज्यांनी ह्या आपल्याला क्रिकेट प्लॅटफॉर्म अवेलेबल म्हणजेच एक दिलेलं आहे. फार मोठं नाव वसई तालुक्यातलं, सर्वात मोठ्या क्रिकेटरचं नाव तुम्ही घेतलंय. म्हणजे आतापर्यंत कित्येक क्रिकेटरला जोडीनं खेळताना, त्याच्या जोडीनं मॅचेस करताना पाहिलंय, आणि त्याच्यानंतर कॉमेंट्री करताना सुद्धा आता कित्येक असे खेळाडू आहेत ज्यांच्यामध्ये क्षमता आहे, पण कदाचित वसई तालुक्याने प्रोड्यूस केलेला सर्वोत्तम खेळाडू आहे. तसा खेळाडू आजपर्यंत म्हणजे झाला नाहीये, कारण तिन्ही अंगामध्ये बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग, स्ट्रॅटेजी सर्वामध्ये त्याच्याजवळ बॅट द्यावी त्याने चौकार टोकावा, त्याच्याजवळ बॉल द्यावा त्याने विकेट काढावा, आणि तो फिल्डिंगला असला तर न होणारा झेल आणि न होणारा धावपात त्याने करून दाखवा, असा जयदीप गर्द अर्थात चॉमी याचा उल्लेख तुम्ही केलाय. खरंच एक क्षमतावान खेळाडू म्हटलं तर जयदीप दादा घरत, जो दरवर्षी नेहमी नारंगी असू दे किंवा कुठलेही मैदान असू दे उपस्थित राहून हजेरी लावणार आणि दोन शब्दामध्ये मार्गदर्शन करून जाणार म्हणजे जाणार, ही त्यांची एक चांगली जमेची बाजू आहे. पहिला ओव्हर संपलाय, 5 रन आहेत, ड्राईव्ह केलाय, ड्राईव्ह चेंडूला केलाय, 1 रन या चेंडूवरती पूर्ण साकारण. पहिल्याचं क्रिकेट थोडंसं वेगळं होतं अंडरआर्मचं ज्या वेळेला खेळलंय, खास करून नगरपालिकेच्या ते आता थोडंसं बस स्टॉप बनलंय, तिथे सर्वात सुंदर मैदान होतं. अंडरआर्म म्हटलं ना तर नगरपालिकेच्या मैदानावरचं तर क्रिकेट सर्वात बेस्ट होतं विरारचं, आणि आज तिथे तो बस स्टॉप ते बनलाय ना, त्या ठिकाणी ते मैदान होतं. बदल झालाय दादा, खरं तर पहिल्याचं जे क्रिकेट म्हटलं तर अंडरआर्म बॉक्स,
तर तिथे तेव्हा टॅप गेम चालायचा आणि त्याच्यामधला बादशाह जर म्हटलं टॅपचा तर नारंगी गावचा हिरा म्हणजेच दिनेश मांगेला हा टॅपचा बादशाह म्हणायचे अंडरम क्रिकेटमधला. ते दुसरं व्हर्जन होतं ऍक्च्युली, ते त्या 95-96 क्रिकेट नंतर ते आलं, म्हणजे सुरुवातीचं होतं ना ते एक कडकवालं होतं. कडक म्हणजे दिनेशचा तुम्ही उल्लेख केला टॅपचा एक नंबर, पण ते दुसरं व्हर्जन होतं, त्याच्या अगोदर एक व्हर्जन होतं, ते सर्वात बेस्ट. आपण त्याच्यावरती करणं इंटरेस्टिंग चर्चा आहे, विरारचं अंडरम क्रिकेट कसं फुललं आणि त्याच्यावरती चर्चा चालू आहे. स्कोर जाऊन पोहोचलाय तो 7. दुसरं षटक हाताळतोय आपल्या संघासाठी चिचू, पाहूया. आणि त्याच्यासमोर राहुल म्हटलेला एक चांगला बॅटर आहे आणि ऑफच्या दिशेनं टोलावलेला खणखणीत चौकार डीजे. होते दादाने उल्लेख केला की पहिला 9 खेळाडू नाही व्हायचे, आता परंतु बदल जसा जसा मार्ग बदलतो तसे तसे बदल होतात ते क्रिकेट हंगामामध्ये. आणि 11 खेळाडूने आताच आपली VPL पार पडली, यशस्वी झाली ती सर्वांच्या नेतृत्वाखाली, आणि त्याला साथ देणारे आमची सर्व वसई विरार बॉक्स क्रिकेट कमिटी. सर्वात म्हणजे धावा तिथे चेस झाल्या, 50 धावांचा पाठलाग झाला, 55 झाला, आम्ही होतो त्यावेळेला 45 पाठलाग पण झाला, त्यावेळेला मजा यायचं आहे. 2 ओव्हर संपल्या, 2 ओव्हर नंतर स्कोर आहे तो 13-13. आता नवीन बॉलर रेडी होतोय, कारण क्रिकेटचा खेळ आहे बघा, प्रत्येकाला तो बदलत जातो. पहिल्या 60 ओव्हरच्या मॅच होत्या, मग 50 ओव्हरच्या आल्या, मग T20 आलं, आता 10-10च्या पण मॅच आल्यात, कसोटी क्रिकेट आलं. त्याच्यानंतर आता जर बघितलं तर अजून एक नवीन वर्जन येणार आहे, बॅकफुटला गेलं, कारण क्रिकेट बदलत जाणार. आणि प्रत्येकाला नवीन पिढीला काय आवडते, नवीन पिढीला काय हवं आहे, त्याचाही विचार क्रिकेट बदलत असताना होणार. खर तर जसं गाणं नवीन वर्जनचं येतं, परंतु दादा जुनं ते जुनं सोनं असतं. नवीन आलेलं बाद होतं, परंतु नवीन खेळाडू ह्या मैदानामध्ये चांगलं क्रिकेट खेळतात. कारण की गुरुदत्त क्रिकेट क्लबचं मैदान म्हटलं तर इथे 32 काय अजूनही टीमा ह्या मैदानावर खेळण्यासाठी आतुर असतात. आणि या हंगामामध्ये 32 टीमा दाखल झाल्या आणि आजचा शेवटचा दिवस आहे या हंगामाचा. आणि 9 चेंडू राहुल पुळेकर जोशात येतो आणि चौकार, 5 धावा, 9+4 चौकार. तुमचंही क्षेत्र आहे अल्केश, ज्यावेळेला सिंगिंगचं काहीच क्षेत्र आहे, तुम्ही नवीन नवीन गोष्टी नाही आणल्या तर कदाचित ते कोण पसंतीच पडणार नाही आणि आपण आउटडेटेड होऊ, त्यामुळे नवीन गोष्टी क्रिकेटमध्ये येणं सुद्धा आवश्यक आहे. नक्कीच दादा, नवीन वर्जन आलंच पाहिजे जेणेकरून क्रिकेटमध्ये चांगले बदल होतात आणि चांगलं समीकरण जुळतं ते खेळाडूंच्या माध्यमातून आणि आपल्या रंगमंचावर दाखल झाले ते जी खेळपट्टी आणि जे मैदान ज्यांचं आपल्याला नेहमी उपलब्ध करून देतात असे आमच्या गावचे अतुलदादा पाटील आणि कल्पकदादा, मला वाटते शार्दूलदादा, शार्दूल ठाकूर, शार्दूल पाटील ह्यांचं देखील आम्ही स्वागत करतोय आमच्या समालोचन कक्षाकडनं. आणि रंगलेला सामना तेजस 11 विरुद्ध साईबा बी, स्कोर जाऊन पोहोचला 20 वरती, सॉफ्ट 10, एक रन. त्या 2 चौकारांनी मॅच थोडस टर्न अराउंड झालाय, कारण आता ते 2 चौकार आले आणि एक चौकार जो बघितला नोबॉलचा आणि तिथून मॅच जरा थोडस वेगळ्या दिशेला चालला, कारण आता तो 24-5 पाठलाग सोपा नाहीये.
खरं तर चुकी कराल तर चुकीला माफी नाही, आणि नेमका आर्यांनी नो बॉल टाकला आणि त्याचाच फायदा राहुल पुळेकर यांनी घेतला. त्याला माहिती आहे नो बॉलला काय करायचं, आणि आता तो एक चांगली खेळी, कारण त्याला माहिती आहे की 5 धावा अतिरिक्त आपल्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. नाही, कॅल्क्युलेटर आहे, कॅल्क्युलेटर क्रिकेट खेळणं आवश्यक आहे, कारण धावसंख्या तुम्हाला किती उभारायची, टार्गेट किती सेट करायचे आहे, कुठल्या स्कोर पर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे हे तुमच्या डोक्यावरती पाहिजे. तुमचा माइंड आहे ना त्या दिशेनं प्रयत्न करायला हवे. आणि तेजस इलेव्हनची जमेची बाजू म्हणजे हे दोन बॅटर, त्यांना माहिती आहे 4 ओव्हर नक्कीच खेळतात ते, जेव्हा त्यांची विकेट पडल्यानंतर थोडासा डगमगतो, परंतु दोन्ही बॅटर सलामीवर अजूनही मैदानामध्ये चांगली खेळी करताना. अहो साहेबाबीला काय पाहिजे, विकेट पाहिजे, विकेट पाहिजे. कारण त्या दिवशी सुद्धा म्हटलं की बघा फलंदाजी कटकट मिटवायची तर तुम्हाला विकेट पाहिजे. विकेट आला तर मजा येणार, पण विकेट कसा येणार तुम्हाला प्रयत्न करावे लागणार. विकेट थोडासा वेळ घेतला, वेळ वेळ वेळ, फिल्डिंग चांगली आहे, फिल्डिंग चांगली आहे. 1 रन 3 ओव्हर संपले आहेत, 3 ओव्हर तर स्कोर जाऊन पोहोचला 24-24. डीजे आवडते. खरं तर दादा तुम्ही म्हंटल की कटकट मिटवायची असेल तर विकेट घेणं गरजेचं आहे, पण त्यासाठी प्रयत्नार्थी परमेश्वर ही एकच शब्दामध्ये पूर्ण सारांश आहे की प्रयत्नार्थी परमेश्वर. जर तुम्ही प्रयत्नच नाही करणार तर विकेट हासिल होणार नाही, आणि ते काम करायचं आहे ते चौथ्या गोलंदाजाला, आणि तो गोलंदाज आहे गुड्डू. गुड्डू आलाय तिथून, काय फटका, जबरदस्त फटका, सौकार. दुसऱ्या बाजूला राहुल जपून पाऊलही टाकतोय आणि वेळोवेळी फोरही मारतोय. आणि तुम्ही उल्लेखही केला, कारण प्रयत्न ते पर मी का म्हटलं, कारण कटकट मिटवायची तर किटकॅट पाहिजे, कारण किटकॅट ज्या वेळेला ऍड चालते ना तेव्हा तेच सांगते ना, हॅव अ ब्रेक, हॅव अ किटकॅट. आता ब्रेक पाहिजे तर तुम्हाला किटकॅट पाहिजे, आणि ब्रेक तुम्हाला इथे आवश्यक आहे, कारण आता राहुल सुसाट चाललाय. खरं तर राहुलच्या बाबतीत म्हटलं तर प्रेक्षक काय म्हणतात की ज्याच्या बॅटिंगची असते चाहूल, ज्याच्या बॅटिंगची असते चाहूल, असा धमाकेदार फलंदाज आहे पुळेकर राहुल, असा धमाकेदार पुळेकर राहुल. राहुलची बॅटिंग आपण गेल्या वर्षी सुद्धा पाहिली होती याच मैदानावरती, म्हणून त्याला समोर तुम्ही अजून एक धमाकेदार उल्लेख केला, अजून धमाकेदार एक सौकार. खरं तर राहुल हा वसई विरार मधला एक चांगला फलंदाज आहे, त्याला माहिती आहे कशा पद्धतीची खेळी करायची, आणि त्याला साथ देतोय तो त्याचा नितेश. तीन चेंडू अजूनही शिल्लक आणि 32 धावा झालेल्या आहेत. निर्धाव चेंडू चौथा, 2 चेंडूंचा खेळ शिल्लक आणि धावसंख्येत भर, धावसंख्या झाली ती 32-32 आहे. 2 बॉल बाकी आहे, 2 बॉल मध्ये अजून किती, नो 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 नो, इशारा आलाय तिथून अंपायर कडनं, इट्स नो बॉल, नो बॉल, आणि 2 रन. 34 धावा झालेल्या आहेत बिनगडी बाद, 34. तेजस इलेव्हन ठरतोय का पाहू पुन्हा एकदा नंबर 1 असा संघ तेजस इलेव्हन. मैदानात आपली जमेची बाजू राहुल आणि नितेश खांद्यावर दुकान घेऊन चौकारवर चौकार ठोकतायत. पाहूया गुड्डू काय करतोय, आणि 1 धाव आणि प्रवीण पाटील यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून ज्यांचं नाव घेतलं जातं असं आमचे मित्र आतिश सरतापे, म्हणजे बँजो प्रेमी नावाने जे चॅनल युट्यूबला चालते आणि संपूर्ण व्हिडिओज दाखवतात ते बँजो प्रेमी, म्हणजेच आशिष सरतापे यांचं गुरुदत्त क्रिकेट क्लबच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. विघ्नेश आलेला आहे, विघ्नेश साकळ थोडे त्याचा सत्कार वाक्य आहे जर्सी देऊन. मी अतुलदादा पाटील यांना विनंती करतोय की मॅन ऑफ द मॅचची जर्सी द्यायची आहे विघ्नेशला, आणि त्याच्यानंतर प्रतीक पत्तू
पत्तू अष्टविनायक संघाचा, त्यांनी देखील यायचं, त्याची देखील मॅन ऑफ द मॅचची जर्सी घ्यायची आहे. आणि ह्याच्यानंतर मी एक कॉलिंग करतोय की जे करण निजाईला हे टी शर्ट विघ्नेश आहे ना, करण निजाईला देतोय, हा त्याचा मोठेपणा आहे. करण निजाई यांनी यायचं आहे आणि मला वाटतं विघ्नेश स्वतः त्याला ते देईल. ते तत्पूर्वी अतुल दादा यांना विनंती करतोय की अष्टनायक विरारचा पत्तू प्रतीक चांगली खेळी करून त्याने आपल्या संघाला सुपर फोर मध्ये दाखल केलं, असा प्रतीक उर्फ पत्तू. त्यानंतर मी विनंती करतो ते जे तीन संघ सुपर फोर मध्ये दाखल झाले ते आणि त्यांनी रंगमंचाच्या दिशेने यायचं आहे. आपण खाली पडलेला आहे चेंडू, रनआउट चेक पंचगंभीर. ओके, करण निजाई आलेला आहे ज्याने महत्वाच्या वेळी चौकार अडवला, ह्यासाठी विघ्नेश कडून त्याला ही जर्सी दिली जाते. चांगली खेळी या मैदानामध्ये करतायत. ऑफसाईड दिशेनं खेळलाय आणि बघा साईबा बी आहे, त्यांच्या नावामध्ये बी आहे, बी पॉझिटिव्ह त्यांना खेळायचंय, सकारात्मक खेळायचंय. दुसऱ्या बाजूला तेजसला माहिती आहे काय करायचं नाहीये, डोकं शांत ठेवून थोडस बॉलिंग करायची आहे. फिल्डिंग त्यांची जबरदस्त आहे पण अशा वेळेला प्रत्येक ओव्हरला टोकलेले दोन चौकार किमान दोन फोर पहिल्या ओव्हर मध्ये आलं तर मॅचला मजा येणार आहे. नक्कीच 9:30 सरासरीने खेळताना एक चौकार लागलेला परंतु पुन्हा एक निर्धाव चेंडू राहुल कडनं. कारण तुम्ही आता 38 कसा विचार करता, 38 चार ओव्हर मध्ये 38 करा कसा विचार, पहिल्या 20 विचार करा, पहिल्या दोन षटकामध्ये 20 जवळ जाण्याचा विचार करा,
तर मजा येणार आहे मॅचला. सलग 38 विचार केला तर टेन्शन वाढणार. फिल्डिंग फिल्डिंग फिल्डिंग, चांगली फिल्डिंग झाले. खरं तर पहिल्या दोन षटकांवरती हा मॅच डिपेंड असेल की किती धावा जमवतात आणि दुसऱ्या शेवटच्या तिसऱ्या आणि चौथ्या षटकामध्ये किती धावा बनवायच्यात हे ह्या सामन्यामध्ये खरं तर समीकरण असेल. म्हणून मॅचला मजा काय येणार सांगतो की आता सायबर टीम सुद्धा प्रयत्न करणार. बी टीम आहे, त्यांना माहिती आहे इथून जर माघारी आला तर घरी जावं लागणार. पण जिंकलो तर आपण इथून पुढे जाणार, टॉप फोर मध्ये जाणार. टॉप क्लास खेळ त्यांना इथून करायचं आहे. सीझन 4 आहे आणि टॉप 4 मध्ये जाण्याची लढाई मैदानावरती चाललंय. ओ फिल्डिंग फिल्डिंग, दुसऱ्या बाजूला आम्ही नाही कमी, नाही सोडणार, पडणार, धड पडणार, परत उठणार आणि परत लढणार हे तेजस सांगतायत. खर तर तेजस इलेव्हन संघाने काल देखील गुरुदत्त संघासाठी चांगले क्षेत्ररक्षण करून पराभूत केलं ते गुरुदत्त संघाला ते क्षेत्ररक्षणाच्या बळावर. आणि आजही तेच समीकरण मैदानामध्ये रंगवताना तेजस इलेव्हन संघ. पाहूया राहुल पुळेकर सामना करतोय तो साईबा अभि संघाचा फलंदाज. आणि एका धावेवर समाधान, धावसंख्येत भर. एक षटकानंतर धावसंख्या झाली होती 9. म्हटलेलं की 9.5 सरासरीने आपल्याला खेळायचं आहे, परंतु पहिली दोन षटकं महत्वाची आहेत आणि नंतरची दोन षटकंही महत्वाची आहेत. परंतु पहिल्या दोन षटकामध्ये किती धावा जमा करतात त्याच्यावरती पूर्ण तिसऱ्या आणि चौथ्याचं समीकरण ठरेल. जसं पुढे जाणार तसं मॅच थोडस जवळही येणार. गुरुदत्त क्रिकेट क्लबच्या माध्यमातून एमपीएल पाहतोय, मनोहर फाडा प्रीमियर लीग 2024 आणि आता टॉप 4 मध्ये पर्व चौथा आहे, सीझन 4 आहे आणि म्हणून चर्चा आपण करतोय या क्षणाला. 18 चेंडूचा खेळ शिल्लक आहे आणि 18 चेंडू मध्ये इथून 29 रन करायचे आहेत. हळूहळू जाऊया, पुढच्या 6 चेंडू मध्ये किमान 9, 10, 11 ची अपेक्षा करतोय साहेबा भीम. खरंच डीपीएन लाईव्हच्या माध्यमातून घर बसल्या प्रेक्षक आपल्या या सामन्याचा आनंद घेत आहेत. आणि सुंदर क्षेत्ररक्षण राहुल पुळेकर, म्हटलेला एक चांगला गोलंदाज, चांगला फलंदाज आणि चांगला क्षेत्ररक्षक म्हणून ज्याच्याकडे भूमिका बजावतो असा राहुल पुळेकर आपल्या संघासाठी कामगिरी करताना. म्हणजे आता हलके असं म्हणावं लागेल, साहेबा वर्सेस तेजस आहे का साहेबा बी वर्सेस राहुल पुळेकर आहे? तर एकटाच एकटाच लढतोय. खरे तर प्रत्येक जण प्रत्येकाची भूमिका बजावतोय, पण राहुल ज्याच्या खांद्यावर ज्या तेजस इलेव्हनचं दुकान आहे असा राहुल पुळेकर मात्र आपली कामगिरी बजावताना मैदानामध्ये. म्हणून म्हटलं ना, जिथे बघावं तिथे राहुल आहे. बॅटिंग करताना राहुल, बॉलिंग करताना राहुल, आता फिल्डिंग साठी सुद्धा राहुल. म्हणजे ही मॅच तेजस वर्सेस साईबा बी आहे का राहुल पुळेकर वर्सेस साईबा बी आहे असं थोडासा प्रश्न मनामध्ये पडलाय. एक रन स्कोर जाऊन पोहोचलाय तो 11. परंतु साईबा बी चे संघ फलंदाज सांगतात की हम भी नाही किसी से काम, हम भी लढेंगे. आणि प्रसन्ना, चांगले क्षेत्ररक्षक प्रसन्ना ज्यांनी चौकार अडवलाय. धावसंख्येवर धावसंख्या झाली ती 13. अजूनही नितेश शेवटचे दोन चेंडू शिल्लक आणि धावसंख्या झाली ती 13. पाहूया नितेश. आणि चांगलं क्षेत्ररक्षक केलेलं आहे ते तेजस इलेव्हन संघाचे क्षेत्ररक्षक. आणि शेवटचा राहुल परदेसी चांगलं क्षेत्ररक्षण करतोय आपल्या संघासाठी. आणि शेवटचा चेंडू शिल्लक, धावसंख्या झाली ती 14. जर या चेंडूवर जर चौकार आला तर मराठी 9-9 समीकरण, असे 18 धावा होतील. आणि डायरेक्ट हिट राहुल पुळेकर, म्हटलेला चांगली भूमिका बजावतोय मैदानामध्ये आणि हिट मारलेला आहे. आणि फलंदाज बाद.
2 ओव्हर 2 ओव्हर झाले, जा स्कोर जाऊन पोहोचलाय 14 आणि आता 2 ओव्हरमध्ये 24 करायचे आहेत. पहिल्या 2 ओव्हरमध्ये स्कोर नाही झालाय, पण असं नाही की होणार नाहीये. पण आता राहुल ज्या पद्धतीने फिल्डिंग करतोय इतरांचं सुद्धा त्याच पद्धतीनं थोडसा पण फक्त मोराल वाढलाय. बाकीचे फिल्डर्स पण आता तसे तयार झालेत का, आता पण राहुल लढतोय तर राहुलला साथ द्यायला हवी. आता दुसऱ्या बाजूला 12-24 मॅच आहे, बॅटिंग वरती नवीन फलंदाज दाखल झालाय जतीन. 12-12 समीकरण आहे, प्रत्येक षटकामध्ये 24 धावांची आवश्यकता आणि मला वाटते होऊ शकतात, चेस होऊ शकतात ह्या मैदानामध्ये, कारण का आउटफील्ड चांगली तेज आहे. आणि असं म्हणतात कुठलंही आव्हान ना तुमच्या 6 पेक्षा मोठं असतं. कोई भी टार्गेट आपके 6 बडा नाही होता. हरा वही जो लढा नाहीये, हरणार तेच जे लढणार नाही ते लढायचं आहे. आता रडायचं का लढायचं, थांबायचं की धावायचं हे तुमचं तुम्हीच ठरवायचं. तसा क्रिकेटचा खेळ आहे. स्ट्रायकर एंडला बॅट्समन रेडी. ओ फिल्डिंग झाले, फिल्डिंग झाले, लॉसर नव्हते तिथे, फिल्ड केले चेंडूला. एक रन म्हणून लढण्याचा प्रयत्न केला जातोय. खर तर कालच्या दिवसामध्ये 3 वेळा चौकारांची हॅट्रिक झालेली आहे. तो मैया म्हणजे आशिष इलेव्हनचा मैया, यांनी लगातार 3 चौकार ठोकलेले आहेत. म्हणून सांगतो की या मैदानामध्ये काहीही होऊ शकतं, रंग बदलू शकतात खेळपट्टीचे आणि धावा चेस होऊ शकतात. आणि डिक्लेअरच्या स्वरूपात एक धाव आणि धावसंख्येत भर, धावसंख्या झाली आहे ती 17, 1 गडी बाद 17. तिसरं षटक हाताळतोय तो हितेश. 17 वरती आहे स्ट्राईकला फलंदाज. पाठीमागे काय केला, कडक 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 स्ट्रोक. हो कडक स्ट्रोक मेरे श्रीराम को. समीकरण 7-13 नाहीये, 13-7 चाहिए. दादा खर तर म्हंटल की आशिष इलेव्हन संघाचा मैया ज्यांनी 3 चौकार खणखणीत मारले आणि तीच आता पुनरावृत्ती या मैदानात आपण पाहतोय. ते साईबाबी संघाच्या वतीने आता 2 चौकार लगातार मारले, तिसरा मारतोय का पाहूया. ऋषी दादा तिथून त्यांना चेअरअप करतात, प्रदोष चेअरअप करतोय, पूर्ण साईबा संघ चेअरअप करतोय तो आपल्या संघाला. नाही त्याच करता मी म्हटलं ना, हे 7-13 नाहीये, 13-7 चाहिए, 13-7 चाहिए. म्हणजे तुझी 7 पाहिजे. मनीष नाव मनीष आहे, मॅच ला करणार का फिनिश, फिनिश तो करणार का. 4-4 मजा आला मॅचला. आवडला असेल तर कृपया टाळ्या वाजवायच्या, जेणेकरून आपल्या
फलंदाजाला जोश येईल आणि क्षेत्ररक्षकांनाही जोश येईल, कारण का फक्त या सामन्यामध्ये रोमांच नाही तर हर्ष भरलेला आहे. मजा आले मॅचला. 6-9 मॅच आहे म्हणून मी म्हटलं होतं ना, उलटा पुलटावाला गेम आहे. 6 उलट करा, 9 होतील. 9 उलट करा, 6 होतील. उलटा पुलटावाला मॅच आहे. मॅच मध्ये अरे रंगत पाहिजे एकमेकांची संगत. तरस वाढणार, तडस जोडी जमणार, जम्मत गम्मत मैदानावरती चाललंय. खरं तर दादा म्हटलं होतं की सामना चेसिंग होऊ शकतो. अगोदर ही मॅच झाली 6-9 आणि सामना जिंकला, परंतु षटकार मारलेला आहे आणि पुलटा चेंडू होता, चौकार मारायला पाहिजे होता या चेंडूवरती. मध्ये कुटुंब जमलेलं आहे, काय पुनरावृत्ती करते पाहूया. कारण मुजबिल असा खेळ आणि चांगला फलंदाज आहे तो साहेबा बी संघाचा. अजूनही 8 धावा 5 चेंडू मागे, काय होते गुड्डू? 5-9 चा मॅच आहे. पुढचे 2 बॉल या 2 बॉल वरती एक मोठा फटका. 2 चांगले चेंडू तेजस साठी, 2 चांगले चेंडू साहेबा बी साठी, 1 चौकार. 1 रन स्ट्राईक द्यायची आहे. परंतु तेवढ्या चांगलीचा गोलंदाजी करतोय तो करण, ज्याच्या नावामध्ये रन आहे तो वाचवतोय का देतोय असा गोलंदाजी करतोय करण. पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय. अजूनही मला वाटते 4 चेंडू शिल्लक आहेत आणि 4 अर्ध मॅच. तुम्ही सांगले बॉलिंग वरती कोण आलाय करण, पण तो आता विजयाचं कारण बनणार का? या तेजेसच्या विजयाचं तो कारण बनणार का? आता टेन्शन वाढलंय, टेन्शन तिथेही वाढलंय. जे बनराव टेन्शन तो बनण्याचे कॉन्ट्रीब्युशन, टेन्शन वाढलंय कॉन्ट्रीब्युशन देण्याची वेळ मैदानावरती आलाय. तुम्ही जर टेन्शन मध्ये कॉन्ट्रीब्युशन देणार तर सेलिब्रेशन करणार, सेलिब्रेशन येणार. कोण टेन्शन घेईल आणि कोण पेन्शन घेईल? आता मनीष 3 चौकार मारलेला फलंदाज अजूनही मैदानात बॅटर आहे आणि चुकीचं असं क्षेत्ररक्षण झालं होतं, परंतु काहीतरी घडलंय. आता कोण मनीषला बाद देताना आणि सामन्यामध्ये बदल होतोय. थँक्यू. गाणं सुद्धा सुंदर वाजलंय, म्हणजे सर्वाधिक जास्त ट्रेडिंगला असणारं गाणं वाजलंय. रामजी की निकली सवारी, मनवेलवाडा प्रीमियर लीग जिंकण्याची झाली सर्व तयारी, गाणं वाजलंय रामजी की सवारी. तयारी तिथे झालंय, सवारी निघालीय, मॅच मध्ये रंगत सध्याच्या घडीला वाढलाय. 500 वर्षाने भारतवर्षामध्ये आपला एक मोठा उत्सव साजरा झाला, तो म्हणजे अयोध्यामध्ये राम जन्मभूमीवर. आणि आजचा बॅटल रंगलेला आहे साईबा विरुद्ध तेजस 11. पाहूया काय करतोय, परंतु एका धावेवरती समाधान. आणि मला वाटते शेवटचे 2 चेंडू शिल्लक आणि 2 चेंडू मध्ये हव्या आहेत त्या 6 धावा. 2 चेंडू आणि 6 धावा. जर साहेबा संघ जिंकला, साहेबा बी संघ, तर अतुल दादा पाटील यांच्याकडनं 500 रुपयाचं बक्षीस लागलेलं आहे साहेबा बी संघाला. प्राईज लागलंय तिथून. धावा धाव पळा पळ, इथे जाऊ. पण मधल्या काळामध्ये तुमचे फिल्डर नाही, ते तिथून गेले. बरंच काय गेलंय इथून तिथून गेले. 2-6 मॅच आहे. स्ट्रायकर यांना कोण आहे? यश. त्याच्या नावामध्ये यश आहे. हिरो बनण्याचा मौका आप केले बी, हिरो बनण्याचा मौका करण केली आहे. दोघं नाही, कोण बनणार नाही, कोण बनणार विजेता, कोण बनणार या मॅचचा हिरो? नायक. प्रेक्षकांच्या माहितीसाठी जर 1 धाव आली तर सुपर ओव्हरचा सामना खेळवला जाईल आणि चांगला सामना मला वाटते बॅटल रंगलेला आहे तो. ते साईबा बी विरुद्ध तेजस 11. प्रेक्षकात टाळ्या वाजवायचे असतील, सामना आवडला असेल तर टाळ्या वाजवा. जर 1 धाव काढली तर सामना सुपर ओव्हरच्या दिशेने जाईल आणि पहिला हा सुपर ओव्हरचा सामना असेल हा 4th पर्वामधला गुरुदत्त क्रिकेट क्लबच्या मैदानावरती.
आणि एक गोड आवाज ज्यांनी कालच्या दिवसामध्ये देखील आम्हाला एक चांगली भूमिका बजावली असं धनंजय दादा यायचा. चांगला बॅटल रंगलेला, एक चेंडू आणि दोन धावा, चांगलं समीकरण रंगलेलं आहे. मॅचला मजा आले. गासकोपरीचा गोड आवाज धनंजय दादा यांनी समालोचकाकडे आपला घ्यायचा आहे, ताबा घ्यायचा आहे. कोपरी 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 आमचे समालोचक मित्र दाखल झाले. आणि अल्केश पाटील, तुमच्या नाक्यावरती चायनीज कोण फेमस आहे? चायनीज चायनीज कोणाचं फेमस आहे? चायनीज बघितलं तर गुरुदत्त चायनीज फेमस आहे. ज्यांच्या नावाने त्यांच्याजवळ ऑर्डर काय दिले जाते, ज्या वेळेला ऑर्डर दिले ते गरजा ते चायनीज 1/2 प्रत्येक जण जातो ना 1/2. आता मॅच पण आलाय, मॅच पाहिलाय 1/2 वाला मॅच. 1/2 पण आता 1/2 चा मॅच. एकदा टाळ्यांचा आवाज येऊ द्या, येऊ द्या आवाज, येऊ द्या आवाज. सामना आवडला असेल तर 1-2 चा मॅच. टाळ्या टाळ्या टाळ्या. आणि सामना सुपर सुपर सुपर. हॅलो, चेक चेक चेक. साहेबा संग हाय हवा चेक हॅलो चेक.